तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंदळकर आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर आता पाठीमाझ्या तेजस दिसला तो बघा दिसलो हां. तर आता मी तेजस आणि तो दद्दो म्हणून आम्ही आणि इकडे सिद्धांत पण असा. तर आता आम्ही बसलो असा इकडे समाज मंदिराकडे. तर आता सगळे म्हणतात जांभळा कडूक जाऊया, जांभळा कडूक जाऊया, जांभळा कडूक जाऊया, कालपासून डोक्या खाल्याने. तर आता आम्ही जांभळा कडूक जाऊ. तर मग चला मग डायरेक्ट जांभळाच्या झाडाच्या तिकडे गेल्यानंतर तुमका भेटते. कच्ची होत भाई नाही पिके आहेत. हे बिट्ट्यांची पण काढूया. हे रोहित बिट्ट्यांची काढूया हा. तर रोजच्या प्रमाणे राहुलो वरती चढलो असा. त्या दिवशी पण चढलो होतो चिंचेच्या वेळी. तर आता राहुल्या बारीक फांदीवर पाय देऊ नको. पुढे जाऊ नको रे एवढी. राहुल्या मोठी काठी देऊ तू का. काय लोळको बोळको नको बहिणा. काय बोलले मी. पडलंच ना पडलंच तर आमका कामाक लावशी. सिद्धांत काय रे खाल्लं बघितलं कसं ही बस झाली ना. काढतो ओढतो ना फांदे ठीक आहे ना. टाक माझ्याकडे एक टाक भैया बारको. रावल्या रे लावला ले लावल्या लावल्या लाव. एका बोलतात गडका. आता गडका तयार करणार रोहित. बघूया कशा प्रकारची करणार. काठी वहिना घेतल्या ना कैची करापलेली काय बाबा चांगली आहे. हा मग एवढं भांडतं म्हणजे तूच दिला वाटतं ती काठी म्हणून भांडतं. काय गक्का गक्का हे म्हणतात तुमच्याकडे गक्का म्हणतात. कणकोलीत म्हणतात गक्का गक्का. आम्ही गडका म्हणत ना. आम्ही गडकाच म्हणता. पण मी निल्या बिल्याच्या तोंडात नाही ऐकलंय गक्का बिक्का म्हणतात. राठोड काय राठीवड्या राठीवडा काय म्हणलं. बिट्टेच्या घराकडची काढूक जाऊची होत. तर हे आपला भूषणचा अगोदरचा घर म्हणजे ह्या वाडीत नाही वाडीपासून जरा लांब. तर हे बघा ह्या रमणनाथ मंदिर आपल्या कणकोलीत एक म्हणजे चांगला मंदिर असा चांगला असा नाही. इकडे त्याच्यानंतर पुढे व्हायच गेलं की नंतर मग तिकडे स्वयंभूजा मंदिर आणि हा रमणनाथ मंदिर असा. तर मग ह्या रमणनाथ मंदिर आणि त्यानंतर मग इकडे समोरच तुमका घर दिसत त्या भूषणचा अगोदरचा. भूषणची आई बाहेर इली असा. थंड पाणी घेऊन इले जरा वाईच भूषणच्या घराकडे जाऊन.
माऊ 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 ये ये लवकर. हो गो हो गो हो गो. तर माऊ शिकवलेला असा बघा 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 आता माऊ माऊ बघा आता इकडे मारले ना माऊ माऊ हे बघ ये ये लवकर लगेच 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 हे बघा हिला की नाही तर चांगला आहे आमचा माऊ. नंतर अजून एक तुमका पार्टनर दाखवत आहे. मोठो तर आमचं मोठो आता बघा कसं अंगार उडी मारेल. मोठो बघला पण येलो माझ्या पार्टनर इकडे गेलो बाहेर. तर चल जाते मी पाणी पिऊ केले. अरे तांबळा काढू केला फिरताव सगळीकडे. तो रावलो मला कच्ची येते गर्दी ए कच्ची नको काढू. ती लाल लाल कलरची असते ती उपयोगाची नाही. चल तिकडे त्या बिट्ट्याच्या घराकडे. बिट्ट्याच्या तुका देऊची आहेत की नाही ती आमच्या बाप्पाची नाही ती. तर चला मित्रांनो आता बिट्ट्याच्या घराकडे भेटूया. बिट्ट्याच्या घराच्या बाजूकच एक जांभळीचा झाड आडा तर ते जराशी असत बघूया तिकडे किती भेटतात आता. आणि कसं ता झाड जरा उंच असतात रावल्या कोरती चढूक जमता की काटून पाडूचे लागतात ती बघूया. तर चला मग वरती चढताला बिट्ट्यांच्याकडे. तर जस्ट आम्ही वाडीती लावू बघा सिद्धांच्या स्कूटरच्या डिकीट ठेवलेला. तर आता आमका जाऊच्या बिट्ट्याच्या घराकडे. बिट्ट्याच्या घराच्या बाजूक जांभळींचं झाड असा. तर चला मग डायरेक्ट बिट्ट्याच्या घराकडे. तर आमचं नवीन मित्र येईल हा मंगेश भाऊ मॅन फ्रॉम कोल्हापूरचे असत हे पब्लिकला आमच्या हात दाखव नाव सांग तुझा काय. चला तर ह्या बघा ह्या झाड असा लय उंच असा पण म्हणजे चान्सच नाही चढूक. काय एवढ्या भागात तरी काय म्हणजे कठीण हा. आता काय करायचा गडका पोचात की नाही आता बघूया. आता माका असं वाटतं की माका ट्राय करूचा लागत. तर बघूया रोहित वरती गेलो हा मी पण जाते वरती. इकडे पहिले रस्ता ठेवूया तांबा ठेव इकडे.
दे दे एकाकडे ठेव. मम्मीला टी शर्ट पांढऱ्या टी शर्टात घेऊचा नसता रे. या टी शर्टात काग देतात ना. खाऊ नको. उन्हात ना जेवलास. जांभळा बघतोय का भेटतात काय. तर बिट्ट्याच्या थैली जांभळा काढून झाली मित्रांनो. तर आता त्या दिवशी आम्ही आंबे काढलेला लाव ना म्हणजे तुमका दाखवते. बघा आंब्याचं झाड तिथे बाजूला इकडे असत म्हणजे एक जांभळाचं झाड म्हणतात रोहित. पण आता बघूया काय काय नाही जर नसली तर मग काय वाटणी करू होई जे भेटले त्याची. दाखवते झाड. तर मित्रांनो हे आंब्याचं झाड आणि त्या आंब्याच्या झाडाच्या बाजूक जांभळाचं झाड होता. तर जांभळा आम्ही काढूक गेला सगळे पोरगे होतो आणि आता तेजस पण इल्लो तो बघा. तर मग काढताना त्या झाडाच्या बाजूक एक घर असतात त्या घरातली कोणतरी काकी काही कोणतरी असतात. तर ती बोलली जांभळा काढू नको. तर मग आता काय जांभळा काढू नको म्हटल्यानंतर सीन असं होता की जा या झाडा आंब्याचा पण आणि जांभळाचा तर आमच्या ओळखीच्यांचाच हा. आणि ते असे कधी काय कोणाला काय बोलले नाही की नको काढू वगैरे. पण ते आता सध्या होई नाहीत म्हणजे ते कामा इमार असलेले. तर मग परत आम्ही नेमका काढून दाखवू पण त्यांना विचारल्यानंतर. पण आता म्हटलं ते उगाचची ओरडत राहतील काकी त्यामुळे मग आता आम्ही आता काढत नाही. जर तुमका ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आमच्या कोकण ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि नोटिफिकेशन ऑल करून टाका. कारण काय मी तुमका व्हिडिओ टाकल्यानंतर माझे नवीन व्हिडिओ तुमका नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही माझी व्हिडिओ बघत राहताल. त्यामुळे नोटिफिकेशन ऑल करून टाका. तर रोजच्या प्रमाणे मी आता तुमका भेटेन डायरेक्ट येणारा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.